नमस्कार मंडळी, मी रसिका दुरी तुमचं आपल्या रॉयल मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे। तर आज आपण इलो आपल्या कुणकेरी गावच्या जत्रेत। आमचं कुणकेरी गाव हे सांगोला तालुक्यात वसलेलं आहे। तर आज आमच्या कुणकेरी गावच्या श्री देवी भाऊची जत्रा असा। आधी आपण देवीचं दर्शन घेऊया आणि मग जत्रा फिरूया। चला त्रास देणाऱ्या दैत्याचा नाश करावा म्हणून विनंती केली। डोक्यावरची जटा तोड टाकली आणि काय म्हणतात, दर्शनासाठी रांग लागलेली असा। हेंगा तरंगा म्हणतात, तिथं ठेवलेली आहेत। तर हे आपल्या कुणकेरी गावचे सुपुत्र असतात। हे आपल्या गावातील घडलेले घडामोडी सोशल मीडियाद्वारे आपल्या गावातील लोकांपर्यंत तसेच आपल्या बाहेरील म्हणजे आपल्या गावाच्या बाहेरील जे चाकरमानी राहतात त्यांच्यापर्यंत पोहोचवतात। तर दादा आता पालखी काढतले, तर किती वाजेपर्यंत काढतले? हा मग हा म्हणजे पालखी काढताना पूर्ण देवळा प्रदक्षिणा घालतात। हा किती घालतात साधारण? हा हा चला थँक्यू। आता पालखी काढूक सुरुवात केलेली असा।
आमच्या कुणकेरी गावची जत्रा बघितलेली असता तर तुमचा व्हिडिओ आवडला असतात तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या रॉयल मालवणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.